नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आजपासून श्रावण महिना चालू झालेला आहे. सगळीकडे कशी छान हिरवळ पसरलेली आहे, हिरवेगार आल्हाददायक वातावरण तयार झालेलं आहे. कधी रिमझिम पाऊस तर कधी ऊन पावसांचा खेळ म्हणजे श्रावण महिना. आणि त्यात अजून एक भर म्हणजे श्रावण महिना म्हणजे पूर्ण सणांनी भरलेला असा. आणि सण आले तर त्याबरोबर काय येणार? गोडधोडाचे पदार्थ, उपवास असतात श्रावण महिन्यात. उपवासाचं ताट म्हणजे अगदी भरलेलंच पाहिजे. त्यासाठी मी घेऊन येत आहे श्रावण स्पेशल रेसिपी. तर माझी आजची रेसिपी आहे कोकणातील पारंपरिक अशी टोपपोळी. याला बरीच नावं आहेत, प्रत्येक गावानुसार वेगवेगळ्या नावाने हा पदार्थ ओळखला जातो. कोणी याला धोंडास म्हणतात, कोणी चांदण म्हणतात, कोणी खांडोळी म्हणतात, टोपातलं म्हणतात, मालवण साईड टोपपोळी असं म्हणतात. जवळजवळ ही रेसिपी थोडी लोप पावत चाललेली आहे, त्यामुळे माझा हा छोटासा प्रयत्न. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तिथे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि ती ऑलवर सेट करायची आहे. त्यामुळे माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. दोन कप उकडे तांदूळ घेतले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मी हे सुकवून घेणार आहे. हे तांदूळ तुम्हाला मार्केटमध्ये कुठे पण मिळतील. आणि ह्या उकड्या तांदळाची टोपपोळी म्हणजे एकदम छानच बनते. आणि त्याशिवाय इतर तांदळापासून पण तुम्ही बनवू शकता. आता हे सुकल्यानंतर आपल्याला हे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. 9-10 तास झालेले आहेत. हे तांदूळ चांगले सुकलेले आहेत. आता मी हे भाजून घेणार आहे. फॅन खालीच मी सुकवून घेतलेले आहेत. आता मी गॅस पेटवून इथे एक पॅन ठेवलेला आहे आणि गॅस मोठा केलेला आहे ते चांगलं गरम होण्यासाठी. आणि आता मी यात तांदूळ भाजून घेणार आहे. नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. मस्तपैकी खमंग असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. थोडं लालसर, किंचित लालसर करायचे आहेत. तांदळाचा आकार भाजल्यानंतर चेंज होणार आहे. दोन ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि तांदळाचा कलर पण थोडा बदलायला लागलाय. आकार पण थोडा बदलत चाललाय. आता मी थोडा गॅस कमी करते. कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला, नाही तर खालून करपू शकतं. 5 मिनिटं झालेली आहेत. तांदळाचा आकार पण बदललेला आहे, लालसर झालेले आहेत थोडे. 1-2 मिनिटात मी गॅस बंद करणार आहे. छानपैकी भाजून झालेले आहेत. खमंग वास सुटलेला आहे. रेसिपीच्या सुरुवातीलाच असा सुंदर छान वास सुटलेला आहे. अजून रेसिपी बरीच बाकी आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला लावायचे आहेत. पॅन गरम असल्याने आपण मध्ये मध्ये हे हलवत राहायचे आहे. तांदूळ थंड झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरला लावून घेऊया.
रव्यासारखे आपल्याला बारीक करायचे आहेत. हे पीठ नको आहे. असं आपल्याला थोडं थोडं मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, पीठ बनणार नाही त्याचं, आपल्याला जाडसर रवा मिळेल. तांदूळ भाजून घेतल्यामुळे छानपैकी असा रवा बनलेला आहे त्याचा. ह्याचा वापर आपण अजून एका गोष्टीसाठी करू शकतो. लहान बाळं जे असतात 9-10 महिन्यानंतर त्यांना आपण ह्याची भरडी बनवून देऊ शकतो. हे गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यायची नरम आणि थोडंसं मीठ टाकायचं. हे उकडे तांदूळ असल्यामुळे एवढी छान टेस्ट येते ना, छोटे बाळं पण ते आवडीने खातात. आता मी हे राहिलेले तांदूळ मिक्सरला लावून घेते. आता आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी हा नारळ घेतला आहे. नारळ थोडा कच्चाच घ्यायचा आहे, म्हणजे कोवळा असा, सुकलेला नको आहे. तो थोडा सफेदसारखा असतो. मी आता हा 2-3 दिवसापूर्वी आणलेला, त्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. काकडी घेतली आहे. आता ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. 1 वाटी लागेल आपल्याला. आणि गावी कसं असतं, काकडी वेगळ्या प्रकारची काकडी असते, हिरव्या कलरची, त्याला तवसं म्हणतात. ती घ्यायची असते, मग त्याने छान स्वाद येतो एकदम. अर्धा नारळ इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. काकडी किसून घेतलेली आहे. काकडीचं पाणी पण यात मी ओतलेलं आहे. आणि 1.5 वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. 1/2 वाटी शेंगदाणे घेतले आहेत भाजून. 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, आणि इथे मी बदाम आणि काजूगर घेतले, ते कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण काय करणार आहोत, हे खोबरं आणि जिरं आणि हळद मिक्सरला लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे. 2 ते 3 चमचे वेलची पूड लागणार आहे. आता आपण त्याच मिक्सरमध्ये हे खोबरं वाटून घ्यायचं आहे. पाणी घालून वाटून घेऊया. जायफळचा छोटा तुकडा घेतला आहे, तो आपल्याला शेवटी किसून टाकायचा आहे त्याच्यावर, वेलची पूड बरोबर. असं छानपैकी वाटून घ्यायचं आहे. आता परत एकदा छान सुगंध सुटलेला आहे. हळद आणि जिरं आणि खोबरं, कोवळं खोबरं असल्या कारणाने मस्तपैकी एक तिघांचा मिळून छानपैकी एकत्रित वास तयार झालेला आहे. आता मी गॅस पेटवला आहे आणि एक पातेलं ठेवलेलं आहे. जर्मन ॲल्युमिनियमचंच पातेलं वापरायचं आहे, स्टीलच्या भांड्यात करायचं नाही आहे. स्टीलच्या भांड्यात ते करपलं जातं. पातेल्यामध्ये मी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम झालेलं आहे. आता मी यात वाटण टाकते. काकडी, आता हे मस्तपैकी एकत्र करायचं आहे आणि थोड्या प्रमाणात शिजवून घ्यायचं आहे. काकडी लगेचच शिजते. काकडी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. पण 2 पेले तांदूळ घेतलेले, त्यासाठी मी ते 4 पेले पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता मी यात शेंगदाणे टाकणार आहे. तर काजूगर, बदाम, अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता मी यात गूळ टाकणार आहे. आता आपण यात हा गूळ चांगला मिक्स करून वितळवून घ्यायचा आहे. लगेचच गूळ वितळेल.
पाणी पण गरम झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. आता यामध्ये अजून एक सुगंधाची वाढ झालेली आहे, गुळाचा सुगंध. गूळ वितळलेला आहे. आता मी यात हे तांदळाचा रवा सोडणार आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, चवीनुसार नाही, चिमूटभरच घालायचं आहे गोड पदार्थामध्ये. सर्व मिक्स करून झालेलं आहे. मी आता यात गरम पाणी ओतणार आहे. थोडं पाणी मी बाजूला ठेवते. आता आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे नॉनस्टॉप, जेणेकरून ह्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे आणि खाली चिकटलं पण नाही पाहिजे. गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवणार आहोत. मिक्स करत राहायचं आहे. काढलेलं पाणी मी यात ओतत आहे. तांदळाचा रवा असल्या कारणाने हे आपल्याला थोडं जास्तच वेळ शिजवून घ्यावं लागेल. शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. नंतर मी सांगेन तुम्हाला किती मिनिटं लागलेली आहेत ती. सतत मिक्स करत राहायचं आहे. कोकणातील लोकांच्या ह्या रेसिपी अगदी ठरलेल्याच असतात. मला त्या तर ती लोक ह्या रेसिपी बनवत असतात. मंद आचेवर ठेवलेला आहे. माझ्या सासूबाई पण प्रत्येक सणाला मोस्टली हीच रेसिपी बनवायच्या. आपले घावणे, टोपपोळी हे त्यांचे ठरलेले पदार्थ असायचे. आता काही प्रमाणात ह्या रेसिपी थोड्या लोप पावत चाललेल्या आहेत. त्यासाठी माझा एक छोटासा प्रयत्न. पिढीसाठी 2 ते 3 चमचे वेलची पूड टाकायची आहे. जायफळ, आता मी तीच किसणी घेतलेली आहे काकडीची. बऱ्याचपैकी शिजलेलं आहे. अगदी कमी प्रमाणात थोडंसं शिजायचं बाकी आहे. आता मी याखाली एक पत्रा किंवा तवा ठेवायचा आहे. आपण आता हे चांगलं थोडं प्रेस करून घेऊया. झाकण ठेवायचं आहे. अर्धा तास असंच ठेवायचं आहे, म्हणजे मुरत ठेवणे म्हणतात ह्याला. सगळं एकदम मस्तपैकी एकजीव होणार आहे मंद आचेवर. गावच्या ठिकाणी चुलीवर रात्रभर असंच ठेवलं जातं. चुलीमध्ये कसे आग विझवल्यानंतर निखारे असतात, त्या निखाऱ्यांवर ते रात्रभर मस्तपैकी फुलून येतं आणि मुरलं जातं आतमध्ये, सगळं एकजीव होऊन जातं. सकाळपर्यंत ही टोपपोळी तयार. अर्धा तास झालेला आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. झाकण ठेवायचं आहे. 7 ते 8 तासानंतर आपल्याला हे
सर्व करायचं आहे. एवढ्या वेळात ते एकदम घट्ट होणार आहे आणि सुकलं जाणार आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला वड्या कापता येतील. 7 ते 8 तास झालेले आहे. असं चाकूने आपण थोडं हे करून घ्यायचं आहे. आता आपण याला कापून घेऊ. मस्तच एकदम छानच बनलेला आहे. एकदम मस्त छान अशी टोपळी बनलेली आहे, तुम्ही पाहिलीच आहे. आणि आता तुम्ही करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायची आहे. एकदम लुसलुशीत अशी छान गोड मस्त बनलेली आहे ती. आणि जास्त एकाच भांड्यामध्ये मी ती बरोबर बनवून दाखवलेली आहे. ही माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी मी घेऊन येणार आहे श्रावण स्पेशल म्हणून. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.